हेलो फ्रेंड्स, इन सेवेंथ स्टैंडर्ड सब्जेक्ट जनरल साइंस टुडे वी डिस्कस हियर द न्यू टॉपिक दैट इज द इफेक्ट्स ऑफ लाइट म्हणजेच प्रकाशाचे परिणाम. लेट अस रिकॉल व्हेन सन रेज पास थ्रू अ ग्लास प्रिझम What are the colors in the band of light seen on the other side of the prism? म्हणजे जेव्हा सूर्यकिरण एखाद्या काचेच्या प्रिझममधून, प्रिझम म्हणजेच काय, लोलक, या काचेच्या लोलकातून जातात तेव्हा लोलकाच्या दुसऱ्या बाजूकडून कोणकोणत्या रंगाचा पट्टा आपल्याला दिसतो, म्हणजेच या सूर्यकिरणामध्ये कोणकोणते रंग एकत्र आलेले असतात, मिक्स झालेले असतात. यू हॅव लर्न्ड दॅट, तुम्हाला माहीतच आहे की सूर्यप्रकाशाच्या किरणांमध्ये अनेक कलर एकत्र आलेले असतात. यामध्ये झरोक्यातून घरात येणाऱ्या उन्हाच्या प्रकाश झोतात आपल्याला धुलीकण दिसतात. मीन्स यू मस्ट हॅव ऑल्सो सीन दॅट डस्ट पार्टिकल्स इन अ बीम ऑफ सनलाइट स्कॅटरिंग इंटरिंग द हाऊस थ्रू अ स्मॉल विंडो वी स्विच ऑन द हेड लॅम्प्स ऑफ अ कार व्हेन यू ड्राईव्ह थ्रू अ थिक फॉग. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, दाट धुक्यातून जी गाडी जाताना गाडीचे समोरील दिवे लावलेले असतात तेव्हा त्या दिव्यांचा प्रकाश जो तुम्ही पाहिला असेल की त्या प्रकाश झोतामध्ये सुद्धा आपल्याला सूक्ष्म धुलीकण तरंगताना दिसत असतात. म्हणजेच हा प्रकाश झोत जो आहे आपल्याला दिसतो तो सकाळी आणि सायंकाळी या प्रकाश झोतामध्ये आकाशात विविध रंगछटा आपल्याला पाहायला मिळतात. मीन्स वी सी टायनी डस्ट पार्टिकल्स फ्लोटिंग इन द बीम, दॅट इज वाय वी आर एबल टू सी द बीम ऑफ लाईट अँड वी सी अ व्हरायटी ऑफ शेड्स ऑफ कलर इन द अर्ली मॉर्निंग अँड इव्हिनिंग स्काय. म्हणजे आपण सकाळच्या सूर्योदयाच्या वेळेला सुद्धा आणि सायंकाळच्या सूर्यास्ताच्या वेळी सुद्धा आपण अनेक वेगवेगळ्या रंगछटा ह्या आकाशामध्ये आपल्याला दिसत असतात. अवकाशातून दिसणाऱ्या या रंगछटा ज्या आहेत, तर अवकाशामधून दिसणाऱ्या पृथ्वी नेमकी कशी दिसते हे अवकाशातून पाहिले असता त्याची विविध छायाचित्रे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये पृथ्वी आपल्याला अवकाशातून पाहिलं की ती निळी दिसते. म्हणजेच इन द फोटोग्राफ्स टेकन फ्रॉम स्पेस बाय सॅटेलाइट्स द अर्थ अपियर्स टू बी ब्ल्यूश. व्हॉट इज द कॉज ऑफ ऑल दीज इफेक्ट्स. म्हणजेच पृथ्वी आपल्याला निळसर दिसते हा सर्व कशाचा परिणाम आहे, नेमकं आपल्याला अवकाशातून पृथ्वी निळी कशी दिसत असेल, तर याचं उत्तर आपण शोधायचं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, याच्या पाठीमागं प्रकाशाचा परिणाम जो आहे त्यामध्ये स्कॅटरिंग ऑफ लाईट मीन्स प्रकाशाचे विकिरण काय असते याचा आपण इथं एका प्रयोगाद्वारे कृती पाहणार आहोत. देन नेक्स्ट पॉइंट इज अ स्कॅटरिंग ऑफ लाईट. इन स्कॅटरिंग ऑफ लाईट वी विल परफॉर्म वन एक्सपेरिमेंट. ॲपॅरेटस ऑफ दिस एक्सपेरिमेंट आर ग्लास बीकर, डायोड लेसर दॅट इज अ लेसर पॉइंटर, वॉटर, मिल्क ऑर मिल्क पावडर, स्पून, ड्रॉपर एक्सेट्रा. प्रोसिजर, टेक क्लीन वॉटर, क्लिअर वॉटर इन अ ग्लास बीकर, पास अ बीम ऑफ लेसर रेज थ्रू इट, चेक वेदर द बीम इज सीन इन द वॉटर. नऊ, यूज द ड्रॉपर टू ॲड अ फ्यू ड्रॉप्स ऑफ मिल्क टू द वॉटर अँड स्टर द सोल्युशन व्हेरी वेल. द वॉटर विल बी सीन टू हॅव बिकम स्लाइटली टर्बिड. नऊ, पास द लेझर बीम इन टू इट अगेन. A light beam will show the existence of light rays.
A light beam is not seen in plain water, but is clearly seen in slightly turbid water. The light rays heat the tiny particles of milk and get scattered. If these scattered rays enter our eyes, we perceive the light. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रयोग एकदम सोपा आहे. यामध्ये आपण एका चंचूपात्रामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये लेझर किरण सोडायचे आहेत. पाण्यामध्ये प्रकाश जो दिसतो का ते पाहायचं आहे. आता ड्रॉपरने दुधाचे काही थेंब त्या पाण्यात टाकून ढवळायचं आहे. पाणी काहीसे गढूळ झालेले दिसेल. आता पुन्हा लेझर किरण त्यात सोडायचे. प्रकाशझोत प्रकाश किरणांचे अस्तित्व दाखवेल. साध्या पाण्यात असा प्रकाशझोत आपल्याला दिसत नाही, पण गढूळ पाण्यात मात्र प्रकाशझोत स्पष्टपणे दिसतो. पाण्यात तरंगणाऱ्या दुधाच्या सूक्ष्म कणांवर प्रकाश किरण आदळून इकडे तिकडे विखुरले जातात. हे विखुरलेले किरण आपल्याला डोळ्यात शिरल्यास प्रकाशाची जाणीव आपल्याला होते. याचाच अर्थ मुलांनो, तर प्रकाशाची जाणीव होते म्हणजेच हे प्रकाशाचे विकिरणच आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हीच कृती आपण दुधाऐवजी मीठ, साखर आणि अपमार्जक चूर्ण म्हणजेच डिटर्जंट पावडर घेऊन वेगवेगळ्या चंचूपात्रात पाण्यात मिसळून त्यात लेझरचा प्रकाश जो दिसतो का याचे निरीक्षण आपण घरी करून पाहावयाचे आहे. When the sun rises, our surroundings appear illuminated. The entire sky appears bright. This happens because of the dust and other tiny particles in the air. This is the scattering of sunlight by the tiny particles of various constituents of air. म्हणजेच सूर्य उगवल्यावर सर्व परिसर प्रकाशित दिसतो. आकाशाचा सर्वच भाग उजळलेला दिसतो. हे हवेतील धुलीकण व इतर सूक्ष्म कणांमुळे होते. हेच सूर्यप्रकाशाचे हवेतील विविध घटकांच्या सूक्ष्म कणांमुळे झालेले विकिरण होय. हॅड देअर बीन नो ॲटमॉस्फिअर ऑन अर्थ, the sky would have appeared dark during the day and of course the sun would be directly seen. म्हणजेच पृथ्वीवर वातावरणच जर नसते तर आकाश दिवसा काळे दिसले असते, अर्थात थेट सूर्यच दिसला असता. This has been verified by observations from the rockets and satellites which go out of the earth's atmosphere. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, याचा पडताळा आपण निरीक्षणावरून पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर जे आपले अग्निबाण आणि उपग्रह जातात त्यांच्या निरीक्षणातून आपण याचा पडताळा घेतलेला आहे. हॅलो फ्रेंड्स, द नेक्स्ट experiment is depends upon the scattering of blue light. You observe very kindly the diagram which is in front of you. Apparatus: a table lamp with a 60 or 100 watt milky bulb LED will not do. म्हणजे एल ई डी बल्ब इथं घ्यायचा नाही आहे. थिक ब्लॅक पेपर, एक काळा जाड काळा कागद, देन स्टिकिंग टेप चिकटपट्टी, अ पॅकिंग नीडल, त्यानंतर दाभण, त्यानंतर 100 ते 200 मिली लिटरचे ग्लास, काचेचे चंचूपात्र, दूध किंवा दूध पावडर, ड्रॉपर आणि चमचा इत्यादी. याची कृती प्रोसिजर
कवर द माउथ ऑफ द लॅम्प शेड प्रॉपरली विथ ब्लॅक पेपर. म्हणजे जो टेबल लॅम्प समोर दिसतो आहे त्याचं तोंड काळ्या कागदानं पूर्णपणे बंद करायचं आहे व चिकटपट्टीने चिकटवू. देन प्रिक अ होल ऑफ 1 to 2 millimeter डायमीटर इन द सेंटर ऑफ द पेपर विथ द हेल्प ऑफ अ पॅकिंग नीडल. म्हणजेच त्या काळ्या कागदाला मधोमध दाबणाने 1 to 2 millimeter व्यासाचे छिद्र पाडावयाचे आहे. देन टेक क्लिअर वॉटर इन द बीकर, लाईट द बल्ब अँड प्लेस द बीकर इन कॉन्टॅक्ट विथ अ होल. म्हणजेच चंचूपात्रामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर दिवा चालू करून छिद्राला अगदी चंचूपात्राच्या जवळ नेऊन ठेवायचं आहे. समोरून तसेच 90 कोनातून निरीक्षण करा. ऑब्झर्व फ्रॉम द फ्रंट अँड ॲट अन अँगल ऑफ 90 degrees. नऊ ॲड 2 to 3 ड्रॉप्स ऑफ मिल्क टू द वॉटर अँड स्टर ऑब्झर्व अगेन. म्हणजेच 90 कोनातून निरीक्षण करायचं. आता ड्रॉपरने दुधाचे 2 to 4 थेंब पाण्यात टाकून ढवळा आणि पुन्हा निरीक्षण करा. अ फ्यू मोर ड्रॉप्स ऑफ मिल्क मे हॅव टू बी ॲडेड टू मेक द वॉटर टर्बिड. म्हणजेच चंचूपात्रामध्ये मधील पाणी गढूळपणा आणखीन यावयाचा असेल तर दुधाचे आणखीन काही थेंब घालावे लागतील. देन अ ब्ल्यू टिंज इज सीन व्हेन ऑब्झर्वड अलॉंग द 90 degree अँगल. म्हणजे 90 कोनातून आपण जर चंचूपात्राकडे पाहिल्यास निळी छटा दिसते. दिस इज द स्कॅटर्ड ब्ल्यू लाईट बिकॉज द ब्ल्यू लाईट इज स्कॅटर्ड. अ रेड येलो लाईट इज सीन फ्रॉम द फ्रंट अँड होल अपियर्स रेडिश. म्हणजेच 90 कोनातून जी निळी छटा दिसते हा विखुरलेला निळ्या रंगाचा प्रकाश विकिरणाने विखुरला गेल्यामुळे समोरून पाहिल्यास तांबडा पिवळा प्रकाश दिसतो आणि छिद्र मात्र तांबूस दिसते. हा प्रयोग आपण अंधाऱ्या खोलीत विद्यार्थ्यांच्या छोट्या गटाने करू शकतो. नेक्स्ट पॉइंट, यूज युअर ब्रेन पॉवर. इफ अ फ्यू मोर ड्रॉप्स ऑफ मिल्क आर ॲडेड द रेडिश कलर सीन फ्रॉम द फ्रंट बिकम्स अँड इंटेन्स रेड. हाउ एवर इफ मेनी मोर ड्रॉप्स आर ॲडेड द रेडिश कलर इज नॉट सीन. वाय इज दिस सो. म्हणजेच दुधाचे थेंब जास्त टाकल्यास समोरून दिसणारा तांबूस रंग अधिक गडद होतो. थेंब खूप जास्त झाल्यास तांबूस रंग छटा दिसत नाही, असे का होते? सनलाईट इज स्कॅटर्ड बाय द मॉलिक्युल्स ऑफ गॅसेस लाईक नायट्रोजन ऑक्सिजन इन द ॲटमॉस्फिअर. द ब्ल्यू कलर इन द सनलाईट इज स्कॅटर्ड द मोस्ट अँड देअरफोर द स्काय अपियर्स ब्ल्यू. विद्यार्थी मित्रांनो, नेहमी आपल्याला प्रश्न पडतो की आकाश निळेच का दिसते. याचे उत्तर असे आहे, वातावरणातील नायट्रोजन ऑक्सिजनसारख्या वायूंच्या रेणूमुळे सूर्यप्रकाशाचे विकिरण होते. त्यातील निळ्या रंगाचे विकिरण सर्वात जास्त होते, म्हणून आकाश निळे दिसते. तसेच सूर्यप्रकाश वातावरणाच्या थरातून आपल्यापर्यंत येतो. सूर्यास्ताच्या वेळी वातावरणाच्या थरातून प्रकाश अधिक अंतरातून आपल्यापर्यंत पोहोचतो. या अधिक अंतरामुळे सूर्यप्रकाशामधील निळ्या रंगाच्या प्रकाशाचे विकिरण जास्त होऊन तांबड्या पिवळ्या रंगाचा प्रकाश सरळ आपल्यापर्यंत येतो आणि म्हणूनच सूर्य तांबडा दिसतो. तांबड्या रंगाच्या प्रकाशाचे विकिरण निळ्या रंगापेक्षा कमी असते आणि म्हणूनच
सूर्यास्ताच्या वेळेला किंवा सूर्यप्रकाशाच्या वेळेला आपल्याला सूर्य हा तांबडा दिसतो. तांबड्या रंगाच्या प्रकाशाचे विकिरण निळ्या रंगापेक्षा खूप कमी असते, खूप कमी होते. नेक्स्ट इज ऑन पेज नंबर 115, द शॅडो ऑप्टेनड बाय अ पॉइंट सोर्स. देन हियर फर्स्ट क्वेश्चन अराइजेस इन दिस, लेट्स रिकॉल व्हॉट इज अ शॅडो अँड हाऊ इज अ शॅडो फॉर्म्ड. देन द आन्सर इज द लाईट इमर्जिंग फ्रॉम अ सोर्स ऑफ लाईट इल्युमिनेट्स द स्क्रीन प्लेस्ड इन फ्रंट ऑफ इट. बट इफ एन ऑब्जेक्ट इज प्लेस्ड बिटवीन द सोर्स ऑफ लाईट अँड द स्क्रीन द लाईट रेज गेट ऑब्स्ट्रक्टेड बाय द ऑब्जेक्ट ॲज दॅट पार्ट ऑफ द स्क्रीन डज नॉट गेट इल्युमिनेटेड, इट रिमेन्स डार्क. दिस डार्क पार्ट इज नोन ॲज शॅडो. द नेक्स्ट पॉइंट, द शॅडो ऑप्टेन फ्रॉम अ पॉइंट सोर्स, म्हणजेच पॉइंट सोर्स म्हणजे बिंदू स्त्रोत. यामध्ये आपण समोरील आकृती काळजीपूर्वक पाहावयाची आहे. यामध्ये पॉइंट सोर्स म्हणजे बिंदू स्त्रोत हा बिंदूच्या रूपात असलेला स्त्रोत आहे. यासाठी लागणारं साहित्य आहे ॲपॅरॅटस, कॅन्डल ऑर टॉर्च, म्हणजेच मेणबत्ती किंवा विजेरी घ्यायची आहे, कार्डबोर्ड म्हणजे एक पुठ्ठा घ्यायचा आहे, स्क्रीन, पडदा, स्मॉल बॉल लहान चेंडू, बिग बॉल मोठा चेंडू इत्यादी. यामध्ये पॉइंट सोर्सचा अर्थ काय आहे? फेन पॉइंट सोर्स मीन्स फेन अ सोर्स ऑफ लाईट इज व्हेरी व्हेरी स्मॉल इन साईज. एक्झाम्पल, लाईट इमर्जिंग फ्रॉम अ होल इट इज कॉल्ड अ पॉइंट सोर्स. म्हणजे प्रकाश हा बारीक छिद्रातून आलेला असेल तर अशा बारीक छिद्राला, अशा स्त्रोताला पॉइंट सोर्स म्हणजेच बिंदू स्त्रोत असे म्हणतात. यामध्ये टेक आयदर अ कॅन्डल ऑर टॉर्च ॲज अ लाईट सोर्स, म्हणजे इथं आपण पेटती, मेणबत्ती किंवा विजेरी ही प्रकाश स्त्रोत म्हणून घ्यावयाची. विद्यार्थी मित्रांनो, आकृती काळजीपूर्वक पहा. आकृतीमध्ये जशी मांडणी केलेली आहे त्यामध्ये पुठ्ठा, मेणबत्ती, लहान चेंडू आणि पडदा, याच्यामध्ये लहान चेंडू ठेवण्यात आलेला आहे. मीन्स इन फ्रंट ऑफ द लाईट सोर्स सेटअप अ कार्डबोर्ड विथ अ टायनी होल, म्हणजेच त्या कार्डबोर्डला एक अतिशय सूक्ष्म असा छिद्र तयार केलेला आहे, त्याला ओ असे नाव दिलेले आहे ॲज शोन इन द फिगर. नाव द लाईट इज सीन टू इमर्ज फ्रॉम द होल ऑन द कार्डबोर्ड. त्या बारीक छिद्रातून प्रकाश आलेला दिसतो. अशा सच अ लाईट सोर्स इज कॉल्ड अ पॉइंट सोर्स. अशा बिंदूरूप स्त्रोताला बिंदू स्त्रोत म्हणजेच पॉइंट सोर्स असे म्हणतात. प्लेस अ स्क्रीन व्हर्टिकली ॲट अ डिस्टन्स ऑफ 1 meter बियॉइंड द कार्डबोर्ड, म्हणजेच पुठ्ठ्यासमोर सुमारे 1 meter अंतरावर एक पडदा उभा ठेवायचा आहे. देन प्लेस अ स्क्रीन व्हर्टिकली ॲट अ डिस्टन्स ऑफ 1 meter बियॉइंड द कार्डबोर्ड. हँग द बिग बॉल बिटवीन द स्क्रीन अँड द कार्डबोर्ड. ऑब्झर्व द शॅडो ए बी ऑफ द बॉल, म्हणजेच पुठ्ठ्यासमोर 1 meter अंतरावर पडदा उभा ठेवायचा आहे आणि पडदा आणि बिंदू स्त्रोत या दरम्यान एक चेंडू टांगायचा आहे. चेंडू ए बी या छायेचे निरीक्षण करा, म्हणजे मध्ये टांगलेल्या चेंडूची
सावली किंवा प्रतिमा ही पडद्यावरती पडणार आहे, तर तिथं ए बी ही त्याची छाया तयार होते ती आपण आकृतीमध्ये पाहत आहोत. द रेज ओ बी अँड ओ क्यू स्टार्टिंग फ्रॉम द पॉइंट सोर्स जस्ट पास बाय द बॉल अँड फॉल ऑन द पॉइंट्स ए अँड बी ऑन द स्क्रीन रिस्पेक्टिवली. म्हणजेच इथं बिंदू स्त्रोतापासून निघालेले ओ पी आणि ओ क्यू हे किरण चेंडूला स्पर्श करून पडद्यावर अनुक्रमे ए आणि बी या ठिकाणी पोहोचतात. मात्र however since no rays reach on the screen reach the screen between the points a and b that part remains unlit this is the dark shadow or the umbra. म्हणजे a आणि b या दरम्यान कोणतेही किरण न आल्याने तो भाग अप्रकाशित राहतो. म्हणजे a आणि b या आकृतीच्या मध्ये कोणतेही किरण न आल्याने हा भाग अप्रकाशित राहतो. ही गडद छाया किंवा प्रछाया होय. गडद छायालाच आपण अंबरा असे म्हणतो. दिव्यासमोरचा छिद्र असलेला पुठ्ठा जर काढला तर काय होईल? आता तो बिंदू स्त्रोत राहत नाही, त्याला विस्तारित स्त्रोत असे म्हणतात. या विस्तारित स्त्रोतापासून मिळणारी छाया कशी असते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इन्फरन्स इज when an object is placed in the path light emerging from a point source only one shadow is formed on the screen the shadow formed is dark and is known as the umbra.